नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश गोटे तुमचं सर्वांचं स्वागत करतो। तर मित्रांनो, आज तुम्हाला आमच्या गावची म्हणजे शिमगा संपणार आहे, तर त्याचीच व्हिडिओ तुम्हाला दाखवणार। म्हणजे साना शिलवणार आहेत आमच्या गावातल्या। साना शिलवणे म्हणजे आमच्या गावातला म्हणजे आता 4 दिवस शिमगा असतो, नंतर होळी झाल्यानंतर पण 4 दिवस शिमगा पालखी असते आमच्या इथे गावामध्ये। तर ती म्हणजे आज पूर्ण संपणार आहे शिमगा, तर शेवट होणार आहे म्हणजे तर त्याचीच व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे। आमच्या इथे चारवाडीचं देऊळ आहे ना, तिथे घेऊन जाणार आहोत आता आम्ही। तर मित्रांनो चला तिथे त्याचीच व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे। तर मित्रांनो आम्ही आता सानावर पोचलो आहोत। ही आमची सान आहे, इथं आमची पालखी बसते आणि खाली देऊळ आहे। मित्रांनो अजून कोण माणसं आलेली नाहीत आणि पालखी पण अजून आलेली नाही त्या वाडीतून। पाहू शकता माणसं आली की भरपूर गर्दी होय, यंदा एवढी गर्दी नाही। इथून काढ फोटो मोबाईलने तुझ्या। गावाच्या गाव देवी गो, तुझा महिमा काय वर्णू गो। आदिशक्ती तू विश्वाची आमच्या गावाची गाव देवी। आदिशक्ती तू विश्वाची आमच्या गावाची गाव देवी। गावाची गाव देवी आमच्या गावाची गाव देवी। गावाची गाव देवी आमच्या गावाची गाव देवी। मित्रांनो आमच्या मंदिराच्या पाठीमागं पण देवाच्या मूर्ती आहेत, इकडे ह्या साईडला पण जंगलामध्ये एक मूर्ती तुम्हाला दाखवतो। तरी पण त्या पुढच्या दिसतील घरी आपल्याला। पुढे नाही जायचं, चप्पल नाही मी घातल्या, ती चप्पल तिकडे काय। तर वरती परतच आणवत जाऊया, माणसं येतील खालून आता पालखी। टाईम असू दे, चल तर वरती। आदिशक्ती तू विश्वाची आमच्या गावाची गाव देवी। आदिशक्ती तू विश्वाची आमच्या गावाची गाव देवी। गावाची गाव देवी आमच्या गावाची गाव देवी। गावाची गाव देवी आमच्या गावाची गाव देवी। मित्रांनो अजून काही माणसं आली नाही, आणि जाता होती सानवर। तिथं बघता नंतर पालखी आली की तुम्हाला व्हिडिओ पूर्ण दाखवू। रस्त्याने तर पूर्ण व्हिडिओ दाखवणे कारण मोठी होईल। तर एक फोटो काढ रे मोबाईलमध्ये सानचं। मीच काढता भागडेवाडीतले पण नाही आले रे अजून। आपल्या इथले तर आपणच आहोत, म्हणजे ते 4 जण होते, ते 5 जण खाली।
देवाच्या वंशाला गो आई तुझं नवस गो फेडायला. नवस फेडायला ग आई तुला नवस बोलायला. मित्रांनो ही होली आहे आमच्या इथली. म्हणजे अशी मी बोललो की आमच्या इथे खाली एक होली पेटते म्हणजे चारवाडीच्या देवलाजवळ सानाजवळ ती होली आहे. त्या पहिल्या पालखीच्या व्हिडिओमध्ये बोललो ती होली आहे ही. आदिशक्ती तू विश्वाची आमच्या गावाची गावदेवी. आदिशक्ती आणि मित्रांनो कोणी आमच्या म्हणजे होली बिलीच्या पालखीच्या व्हिडिओ जरी बघितले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेलं आहे. आय बटनमध्ये पण लिंक दिलेलं आहे वरती. बरं ना. चप्पल काढ. तर मित्रांनो त्या तो काय बोलतात रे त्याला चौतडा तो त्याला काय बोलतात त्याच्यावर पालखी बसते आली की म्हणजे आली की डायरेक्ट पहिली शहरणाला सुरुवात होते का शरण काढायला. हे शरण काढून झाल्यानंतरच मग सर्व होतं. हे पण नंतर काय होतं तमाशा होतो ना रे तो तमाशा काय ना मग मित्रांनो जास्त व्हिडिओ मोठी होईल म्हणून त्याच्यामुळे मी थोडी म्हणजे शेरणाची थोडी आणि अशी म्हणजे थोडीच व्हिडिओ दाखवणार तुम्हाला कट करून. तर तिकडे जाऊया त्या साईडला. कशीतून होताच ना होलीला तो होताच ना रे तिथे खालची होली भेटली जाऊ. चल वर जाऊन बसूया आपल्या इथे. चल आपल्या जागेवर बसूया वरती. पालखी येईल ते चप्पल घातली आधी सकाळ तावडीत भेटलो तर दणक होईल आपल्याला. माझ्या गावाचे गावदेवी ग तुझा महिमा काय वर्णू ग. अशी फिरते ना रे पहिली पालखी गोल आधी गोल राऊंड माझी व्हायची नंतर मग शेरणाला सुरुवात होती. शेरण टाक हे केलं ना पोला असेल कुणीतरी तो कुठं आमच्या गावाचे एवढा जवळ नाही लपवणार होलीच्या त्या मोठ्या होमाच्या. कुठे नारळ हां होलीमधला नारळ भेटलेला. कुणी टाकलं तुला रे. ए उघडी राहू दे उघडी राहू दे ते उघडी राहू दे उघडी राहू दे ते उघडणारच आहेत. राहू दे उघडी. चांगला आहे रे लवकर. चल वरती कोणतरी जोडप्याने टाकणार फिरतात ना ते बाजूनी नवीन जोडपे त्याने टाकलेलं असेल. तर मित्रांनो आमचा इकडून यायचा रस्ता हा आहे आणि त्यासाठी दुसऱ्या वाडीतले येतात आणि इकडून खालतून 2 वाड्यांचे येतात म्हणजे राहिलेल्या म्हणजे गाव आणि आमच्या इथली केलेवाडीची इकडून भागडेवाडीची येतात. त्यासाठी इकडून आमची इकडची तेलेवाडी. तर मित्रांनो आमची जागा इकडे असतं बसायची म्हणजे आमची इकडची माणसं आली तरी आम्ही आता इकडेच बसतो. पालखी आले की तुम्हाला व्हिडिओ परत दाखवायला सुरुवात करू. तर व्हिडिओ जरा तिथं थांबवतो.
लाईव्ह लाईव्ह